कसे काय म्हणजे आज आपल्या ब्लॉगची सुरुवात झालेली करेक्ट दुपारी आणि ती सुद्धा आईसोबत. आई किचनमध्ये मस्त मासे भाजी होती, रवा फ्राय चालू होता, मसाला फ्राय कंप्लीट केलेला आहे कारण मी रवा फ्राय खाणंही नाही. त्यानंतर म्हणजे अजून एक गोष्ट म्हणजे सगळ्यात जास्त काम घरात आईच करत असता आणि सध्या गरमीचे दिवस असत मग किचनमध्ये आई मस्त छोटंसं पंखो बसवून दिले, आता टेन्शन नाही. आणि आपण काय म्हणजे रेडी झालेलं आता फक्त जेवचं असतं मस्त. आणि आपला जो न्यू मेंबर असा तो 500 ग्रॅमवरून आता 850 ग्रॅमचं झालेलो असा, कारण लाडत तसे असत. आई आमचं शिरो आणि याचे दोघांचे पण भयानक लाड करता. थोड्या वेळानंतर आपली कढी रेडी झाल्यानंतर आपण जेवक बसलो. जेवणाची टेस्ट तुमका वेगळा सांगूची गरज नाही, आई जेवण आमची जबरदस्तच बनवता. त्यानंतर म्हणजे अजून एक गोष्ट म्हणजे दिव्या उद्या लग्नाक जाऊचं असा मैत्रिणीच्या, तर त्याच्यासाठी ड्रेस घेऊन दिला. आता आईचा आणि दिव्याचं संभाषण असंच चाललेलं की कलर आवडक नाही, त्यामुळे आता चेंज करून आणूचं असं. आणि बाबूबाईचाच गॅदरिंग असा, त्यामुळे इकडे जोरदार इस्त्री वगैरे काम चाललेला. जसं जेवण वगैरे झालं, आमचं जेवण तर डेली लेटच होता 3 नंतरच. माई आणि कुडाला जाऊची होती, मी पण माझं एडिटिंगचं काम कंप्लीट केलं आहे. त्यानंतर हातात बॉलची पिशवी घेतली आणि चलत चलत ग्राउंडच्या दिशेने निघाले, मतलब टाइमपास करूया. तर आता काय नाही, आता खेळतलं होईल. नंतर तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.